कोरोना या विषाणूचा विळखा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. यातच रुग्णांना लागणारा रक्ताचा तुटवडा सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. याची जाणीव मनाशी बाळगून भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत आणि सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भेट देत रक्तदान केलेल्या नागरिकांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान केला. कोरोना महामारीचा तांडव सुरूच आहे, त्यामुळे रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. त्यामुळे हा निर्माण झालेला तुटवडा भरून काढण्यासाठी भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने खांदा कॉलनी येथील सिकेटी महाविद्यालय, कामोठे येथील सुषमा पाटील विद्यालय, खारघर येथील लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल येथे रक्तदान उपक्रम तसेच प्लाझ्मादान शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त उत्कर्ष सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळ आणि रोटरी क्लब ऑफ पनवेल मिडटाऊन यांच्या वतीने नवीन पनवेल येथील सिकेटी विद्यालयात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष जयंत पगडे, पनवेल महापालिकेचे स्थायी समिती सभापती संतोष शेट्टी, प्रभाग समिती सभापती समीर ठाकूर, हेमलता म्हात्रे, नगरसेवक अनिल भगत, हरेश केणी, नितीन पाटील, मनोहर म्हात्रे, विकास घरत, विजय चिपळेकर, शत्रुघ्न काकडे, प्रवीण पाटील, नरेश ठाकूर, नगरसेविका सीताताई पाटील, राजेश्री वावेकर, रुशाली वाघमारे, रुचिता लोंढे, खारघर शहर अध्यक्ष ब्रिजेश पटेल, जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, भाजप नेते राजेश पाटील, भाऊ भगत, प्रदीप भगत, आदित्य भगत, किरण पाटील, दीपक शिंदे, अमर उपाध्याय, पनवेल शहर सरचिटणीस अमरीश मोकल, युवा मोर्चा कामोठे शहर अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, चिन्मय समेळ, पनवेल शहर अध्यक्ष रोहित जगताप, समीर कदम, अभिषेक भोपी, गौरव कानपिळे, शुभ पाटील, अक्षय पाटील, पप्पू खामकर, सचिन वासकर, संजय मुळीक, जयश्री धापते, गीता चौधरी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. सध्याच्या काळामध्ये कोरोनाचा काही नसून शाळा व कॉलेजेस बंद असल्यामुळे त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात सोशल ऍक्टिव्हिटीजवरती बंधनं आलेली आहेत आणि त्याच्यामध्ये रक्तदान शिबिरं ही आयोजित केली जात नाही आहेत आणि त्याच्यामुळे रक्ताच्या पिशव्या याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात तुटवडा त्याचा भासत असल्याचं इथे निदर्शनास आल्यानंतर मग आमचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे आमदार माननीय प्रशांतराव ठाकूर यांनी केलेल्या त्यांच्या सूचनेनुसार येथे रक्तदान शिबिर भरण्यात आलेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांनी त्याच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे तयारी केली आहे.